फ्रॉम राईस कसा बनवायचा ते बघणार आहे। कोलंबी भात। चला तर मग कोलंबी भातची रेसिपी बनवायला घेऊया। पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा, त्याच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल। कोलंबी भात बनवायला मी 2 वाट्या तांदूळ घेते। घरचाच माझा तांदूळ आहे, गावचा, पण छान फळफळीत होतो याचा भात, त्यामुळे आपण कोलंबी भातसाठी वापरू शकतो। आता याला स्वच्छ धुवून मी 2 शिट्या करून घेणार आहे। 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलं आहे मी, आणि असा अंगाबरोबर ह्या बोटापर्यंत पाणी ठेवायचं आहे। आपल्याला थोडं कमीच पाणी ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला भात थोडा फळफळीत करायचा आहे। तुमच्याकडे बासमती वगैरे तांदूळ असेल तर त्याच्या हिशोबाने ठेवा। मी बासमती तांदूळ नाही घेतलेत, माझ्या घरी होता तोच तांदूळ वापरते मी। 2 शिट्या करून घेऊया। असा 2 शिट्यांमध्ये आपला भात तयार आहे, चांगला फळफळीत झाला आहे। त्याला थोडा थंड करायचा आपण ताटलीवर काढून। 1 वाटी ही कोलंबी घेतलीत मी, स्वच्छ धुवून मीठ लावून ठेवले त्याला कोलंबी भातासाठी। आता आपण फोडणी घालायला घेऊया। फोडणीसाठी अख्खा मसाला घेतलाय मी। हे 4 काळ्या मिरी आहेत, 4 लवंग आहेत, आणि हे दालचिनीचा तुकडा घेतला आहे, आणि 2 तेजपत्त्याची पानं घेतलेत। 2 चमचे तेल टाकते मी, त्यात अख्खे मसाले टाकते। तेजपत्ता, ह्या पातळ असे 2 लांबट कांदे कापलेत मी, ते टाकते। कांदा छान गुलाबी करून घ्यायचा आपल्याला। हे 2 टोमॅटो पण घेतलेत कापून मी बारीक। कांदा आपला छान लाल होतोय तोपर्यंत आपण मसाले काढून घेऊया। हे सर्व मसाले काढून घेतलेत मी। 1 छोटा चमचा हळद आहे, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घेतलंय, हे धनेपूड घेतले 1 चमचा, बिर्याणी पुलाव मसाला आहे 1 चमचा, मोठा चमचा आहे, ही आले लसणीची पेस्ट आहे 1 चमचा। कांदा आपला छान लाल झाला आहे, त्यात ही पेस्ट टाकते मी आले लसणीची, आणि हे सर्व मसाले टाकते। सर्व मसाले थोडे परतून घ्यायचे आपल्याला तेलावर। मसाले छान परतून झाले, आता टोमॅटो टाकते हे मी। 1 चमचा मीठ टाकते, भातात आपण मीठ टाकलं नाही आहे म्हणून मोठा चमचा टाकते। कोलंबी टाकते, कोलंबीला थोडंसं मीठ लावलेलं होतं मी। सर्व मिक्स करून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित। सर्व मिक्स केलं आहे मी। आता याच्यावर 1 मिनिट आपण झाकण ठेवूया, 2 ते 3 मिनिटं, म्हणजे आपली कोलंबी पण शिजेल आणि टोमॅटो पण चांगला स्मॅश होईल। 2 मिनिटं झालेत, चेक करूया। कोलंबी आणि छान आपली शिजले, आणि कांदा टोमॅटोची ग्रेव्ही पण छान बनले। आता त्याच्यात आपण भात मिक्स करूया आपला, थोडंसं स्मॅश करून घ्यायचं आहे। याच्यात भात मिक्स करून घेऊया सर्व भात घालून घेतला आहे मी। आता जरा मिक्स करून घेते। सर्व कोलंबी भात मी छान परतून घेतला आहे। तुम्हाला याच्यात लिंबू पिळायचं असेल तर अर्धा लिंबू पण पिळू शकता, किंवा जेव्हा आपण ग्रेव्ही बनवली कांदा टोमॅटोची तेव्हा त्यात 1 ते 2 चमचे दही टाकायचे त्या ग्रेव्हीमध्ये। आता हे कोथिंबीर घालून मी सर्व करते। भात आपला रेडी आहे, 1 वाफ काढून सर्व करूया। असा आपला गरमागरम कोलंबी भात रेडी आहे। कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा। पूर्ण घरात त्याचा सुगंध दरवळला आहे।